विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। 10-15 दिवसापूर्वीचे दिवस आठवा। सगळ्या जणांनी प्रचंड अभ्यासाला सुरुवात केली होती का बोर्डची एग्जाम 23 तारखेला आम्ही घेणारच असं शिक्षण मंत्र्यांनी जाहीर केलं होतं। ओके, काही पोस्टपोन होणार नाही, काही नाही, कशीही परिस्थितीला आम्ही घेऊ एग्जाम हे डिक्लेअर झालं होतं। मग साहजिक आहे आपण पण ठरवलं होतंच, प्रचंड अभ्यासाला सुरुवात झालेली होती। मग तोपर्यंत न्यूज काय आली, एग्जाम पोस्टपोन। चला ठीक आहे, थोडीशी रिलॅक्स झाली मुलं, पण अभ्यास करत होती। ओके, पोस्टपोन झाली एग्जाम, मेच्या शेवटच्या आठवड्यात होणार या आशेनं मुलं बोर्ड प्लस सीईटी चालू होता अभ्यास। ओके, पण जशी ना बाळांनो एसएससी ची एग्जाम कॅन्सल झाली, मला वाटतं बोर्डच्या इतिहासात पहिल्यांदाच असं झालं असेल की बोर्डची एग्जाम कॅन्सल करायची वेळ आली। ओके, मुलं खुश आहेत बरीचशी, का पास झालो। टॉपर्स नाराज आहेत, कारण बऱ्याच आता माझ्या क्लासमध्ये पण भरपूर मुलं अशी होती की यांचं सुरुवातीपासून टार्गेट होतं मॅथ्स पैकीच्या पैकी, सायन्स पैकीच्या पैकी। ओके, अशी मुलं नाराज आहेत, पण परिस्थिती सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे। कोविडची परिस्थिती यावर्षी घातक आहे गेल्या वर्षीपेक्षा। ओके, पण त्यामुळे सर्वसामान्यांचं जीवन पण हैराण होऊन गेलं, लक्षात घ्या, आणि आपल्या शिक्षण क्षेत्राला पण खूप नुकसान होतं या कोविडमुळे। माझा मुलगा कोविडच्या अगोदर ठीक आहे 5वीला होता, आता तो डायरेक्ट 7वीला गेलाय, छोटा मुलगा। 5वीची एक्झाम झाली नाही, 6वीचं वर्षभर काय झालं नाही, डायरेक्ट 7वी। त्याला गॅरंटी आहे 7वीत पण एक्झाम होणार नाही। तो म्हणतो नाही होणार, इतक्या लवकर जातोय कोरोना। सगळ्यांना म्हणजे थोडक्यात ना मुद्दा असा आहे, मुलं अभ्यासापासून दूर चाललेत। आता मी त्याचा घेतोय अभ्यास, पण प्रत्येक मुलाची परिस्थिती अशी असणार नाही, मला माहिती आहे। मी तुम्हाला रिक्वेस्ट काय करतोय बाळांनो, आता एक लक्षात घ्या, बोर्डची एक्झाम कॅन्सल नाही झाली ती गोष्ट बाजूला ठेवूया। सीईटी होणार बाळांनो, मी तुम्हाला सांगतो सीईटी होणार आहे। बोर्डचं चला ठीक आहे, इंटरनल असेसमेंट काहीतरी होईल म्हणूया आपण। सीईटी सीयूपीला ऍडमिशन काय इंटरनल असेसमेंटवर देणार आहे का, नाही, सीईटी वरतीच द्यावं लागणार, लक्षात घ्या। तर तुमची एक स्ट्रॅटेजी ठरवा, तुम्ही जरा इम्पॉर्टन्स ऑफ स्टडी म्हणजे अभ्यासाचं महत्त्व जाणून घ्या बाळांनो। कधीही केलेला अभ्यास वाया जाणार नाहीये, तुम्हाला आयुष्यात तो कुठं ना कुठं तरी उपयोगी पडणार आहे। माझा अनुभव सांगतो, लक्षात घ्या। इंजिनिअरिंग कंप्लीट केल्यानंतर MBAच्या सीईटीसाठी मी मुंबईला 1 वर्ष होतो बरं का। ओके, खूप प्रिपरेशनसाठी खूप तयारी केली होती म्हणूया आपण। भवन्स कॉलेजमध्ये मी जायचो, लायब्ररी जॉईन केली होती, दिवसभर बसायचो, नाही मिळालं मला प्रॉपर चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं नाही, मी MBAचं डिसिजन कॅन्सल केलं। पण तिथं जो मी 1-1.5 वर्ष जो प्रॉपर स्टडी केला होता क्लाससाठी, त्याचा मला खूप फायदा झाला, खूप। ओके, MPSCची एक्झाम पण त्यावेळेस मी ट्राय केली होती। मग ते शॉर्टकट्स, ट्रिक्स, भरपूर गोष्टी, कमी वेळेत प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करायचे। मग क्लासमधल्या मुलांना ट्रिक्स सांगायला गेलो ना, पहिला मी छोट्या मुलांपासूनच क्लास सुरू केला होता, 5th, 6th, 7th, 8th, 9th, 10th असे म्हणूया आपण। ती मुलं खुश व्हायची। हां, एखाद्या ट्रिक सांगितल्या ना म्हणजे वाया गेला का अभ्यास, बिलकुल नाही। तुम्ही बोर्डसाठी प्रिपरेशन करा बाळांनो। ओके, आता मला सांगायचं आहे काय, अभ्यास केल्यानंतर त्याचं प्रॉपर इव्हॅल्युएशन व्हायला पाहिजे, त्यासाठी टेस्ट गरजेच्या आहेत। आणि आपलं सह्याद्री जो परिवार आहे ना, त्याच्यात यश दादा, यश आराध्य पहिल्यापासून आहे। ओके, काउन्सिलिंगसाठी सुद्धा यावर्षी सुद्धा असणार आहे। ओके, आणि यश कोऑर्डिनेशन कंपाऊंडवर आज टेस्ट आहे। कार्तिक तुम्हाला माहितीच आहे, त्याचं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे सोल्युशन, आणि कार्तिक ठीक आहे म्हणजे थोडक्यात सोल्युशनसाठी तो टेस्ट प्रोव्हाइड करेल संध्याकाळी। प्रथमेश तुम्हाला माहिती आहे, ओके, प्रथमेशचा पण सगळ्या लिंक मी देतोय डिस्क्रिप्शनमध्ये बरं का। उद्या इलेक्ट्रोस्टॅटिक वरती टेस्ट आहे, आणि सह्याद्री ट्युटोरियल प्लस, ठीक आहे, हे माझ्या मुलाचं चॅनल आहे, लक्षात घ्या, नवीन त्याने लॉन्च केलंय। एरवी तो क्लासेसमध्ये छान शिकवतो, पण कॅमेऱ्यासमोर 1-2 दिवस नर्वस वाटला मला, पण तुमचा रिस्पॉन्स छान मिळालाय। 2 दिवसात आय थिंक 400 सबस्क्रायबर झालेले आहेत, आणि चांगली अचिव्हमेंट आहे। आणि ट्रिग्नॉमेट्री बरोबर फिजिक्स आणि केमिस्ट्रीचे व्हिडिओ सुद्धा 11th स्टँडर्डसाठी या चॅनलवर तुम्हाला मिळतील बरं का। मुद्दा असा आहे, 3 वेगळे टॉपिक, हां थोडंसं झालंय, पण सोमवारपासून शेड्यूल 1 असणार आहे। मी तुम्हाला सांगतो, मी या सगळ्यांना रिक्वेस्ट केलेलीच आहे ऑलरेडी की सुपरपोजिशन ऑफ वेव्ह सोमवारी सगळ्यांना मी रिक्वेस्ट करतो की त्याच टॉपिकवर टेस्ट ठेवा। दिवसभर तयारी करा, संध्याकाळच्या वेळेत किंवा ह्यांचे 3-3 सेशन ते अरेंज करतील, पाहिजे तशी तुम्ही टेस्ट देऊ शकता, लक्षात घ्या। आणि एकाच टॉपिकची टेस्ट झाली की फायदा होईल असं मला वाटतंय, पण काही मुलांचं सगळ्या टॉपिकची तयारी झाली असेल तर वेगवेगळे टेस्ट घेतलेलं पण फायद्याचं ठरेल। पण टेस्ट द्या ना बाळांनो, अभ्यास करून टेस्ट द्या। जेव्हा आपण ठरवतो ना की टेस्ट द्यायचीच आहे आपल्याला ना, तेव्हा अभ्यास केला जातो। ओके,
शॉकिंगली तुम्हाला सांगतो की टेस्ट देणाऱ्या मुलांचं खूप प्रमाण कमी झालेलं आहे. ओके, म्हणजे अगदी हार्डली नगण्यच मुलं आहेत, म्हणजे रिलॅक्स झालेत मुलं. ओके, ही धोक्याची घंटा आहे, लक्षात घ्या. प्रॉपर अभ्यास करा. 29 तारखेला मी तुम्हाला फिजिक्सचा पेपर देणार आहे. काल मी 2 व्हिडिओज तुम्हाला प्रोव्हाइड केले होते. स्ट्रॅटेजी व्हिडिओ देता आला नव्हता, पण मी तुम्हाला फिजिक्सचे 2 व्हिडिओ प्रोव्हाइड केले होते. त्यात मी प्रूव्ह करून दाखवलं होतं तुम्हाला की बोर्डचा अभ्यास आणि सीईटीचा अभ्यास वेगळा नाही आहे. न्यूमेरिकलचा विचार केला तर सीईटीचे न्यूमेरिकल्स सोपे असतात, लक्षात घ्या. तोंडी तुम्ही सोडवू शकताय. बोर्डला प्रेझेंटेशनची गरज आहे. मी काल दोन्ही व्हिडिओ सांगितले क्विल ॲप. ओके, त्याच्यातले न्यूमेरिकल सॉल्व्ह करा. सॉल्व्ह करताना प्रेझेंटेशन त्यांनी कुठल्या लेवलनं केलं ते बघा. तुम्हाला सगळ्यांना माहिती असलं पाहिजे की पहिल्यांदा तुम्हाला गिवन डाटा लिहायचा आहे न्यूमेरिकल सॉल्व्ह करताना. ओके, हे थिअरीला वेळ असतो. सीईटीला कुठं गिवन डाटा लिहित बसणार आहे आपण. प्रॉब्लेम वाचल्या फॉर्म्युला आठवला पाहिजे. ओके, फॉर्म्युल्यावरून कोण डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे, कोण इन्व्हर्सली आहे, त्याच्यावरून तोंडी जमलं पाहिजे. पण बोर्डला पहिल्यांदा गिवन डाटा नंतर तुम्हाला लिहायचं आहे टू फाइंड. म्हणजे काय माहितीये का, काय विचारलंय त्या प्रॉब्लेममध्ये. ओके, त्याच्यानंतर फॉर्म्युला कुठला यूज करायचा आहे तो लिहायचा आहे आणि त्याच्यानंतर लिहायचं आहे तुम्हाला कॅल्क्युलेशन्स, आणि तुम्हाला कॅल्क्युलेशन्स करायचे आहेत. इंजिनिअरिंगची ही मेथड आहे. पण मी म्हणतो असं जर प्रेझेंटेशन तुम्ही दिलं ना बाळांनो, लक्षात घ्या, तो पेपर चेक करणारा पण ना तुम्हाला मार्क्स देऊन जाणार, लक्षात घ्या, बरोबर असल्यावर, बरं का, चुकीचं नाही. मेन पॉईंट काय, मग अभ्यासाला तर सुरुवात केली पाहिजे, बरोबर आहे. आणि बोर्ड प्लस सीईटी मॅनेज करा बाळांनो. दोन्ही गोष्टी एकाच वेळेस करण्याचा प्रयत्न करा. ओके, आज मी माझ्या क्रॅश कोर्समध्ये सोल्युशन हा टॉपिक घेणार आहे. ओके, सोल्युशन. आता मी पटकन तुम्हाला सांगू का, सोल्युशन सारखा टॉपिक करायचा असेल तर त्याच्यात बाळांनो पहिल्यांदा डेफिनेशन्स आहेत. आता सगळ्याच मला आठवत नाहीत, पण मी तुम्हाला सांगतो. माझ्यासाठी मला माहिती आहे केबीची डेफिनेशन इम्पॉर्टंट आहे, केएफची इम्पॉर्टंट आहे. ओके, बॉइलिंग पॉइंट, फ्रीजिंग पॉइंट, सोल्युबिलिटी, भरपूर डेफिनेशन्स आहेत. नंतर लॉज आहेत. राऊल्ट्स लॉ फॉर व्होलेटाईल, नॉन व्होलेटाईल सोल्यूट पण आहे. हेनरीज लॉ आहे, लक्षात घ्या. आता हेनरीज लॉ म्हणलं की तो फॉर्म्युला जो असतो ना, आता बघा बोर्डचा विचार केला तर स्टेटमेंट ओके लिहायला पाहिजे. सीईटीत काय विचारतात माहितीये का, याचं युनिट विचारतील. ओके, समजून घेतलं पाहिजे कुठल्या लेवलचे प्रश्न येतील. आता ह्याच्यात मला सांगा, डेरिवेशन कुठं आहे सोल्युशन टॉपिक मध्ये? नाहीच आहे. एक होतं की अल्फा इक्वल्स टू I-1/n-1, ते आता सिलेबस मधून डिलीटेड पार्ट आहे. ओके, मग लॉज, डेफिनेशन, लॉज एवढं झालं. ओके, कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीची पण डेफिनेशन आहे, बरं का. याच्यानंतर उरलं काय, न्यूमेरिकल्स. आता 6 मार्काचं या टॉपिकचं समजा वेटेज असेल तर न्यूमेरिकल येणारच, हे लक्षात घ्या बोर्डला. आणि न्यूमेरिकल पण मी तुम्हाला सांगतो, न्यूमेरिकल काहीच अवघड नाहीये. तुम्हाला युनिट कन्व्हर्जन जमली पाहिजेत. जस्ट एक छोटंसं एक्झाम्पल सांगतो तुम्हाला की S इक्वल्स टू KH इंटू P जर असेल, आता KH चं युनिट ह्या दोघांवर डिपेंड आहे, बरोबर आहे. याचं युनिट काय असतं सांगा, मोल लिटर इनवर्स, बरोबर आहे. आणि KH. आता प्रेशर जर बार मध्ये दिलं असेल तर KH च्या युनिटमध्ये बार इकडे आलं की बार इनवर्स होणार आहे, म्हणजे KH चं युनिट असणार आहे मोल, लिटर इनवर्स आणि बार इनवर्स. ओके, पण समजून घ्या तुम्हाला KH ची व्हॅल्यू दिली आणि P ची व्हॅल्यू दिली आणि S ची व्हॅल्यू विचारले. बघा, आता KH ची व्हॅल्यू 3 दिले समजा, मोल, लिटर इनवर्स, बार इनवर्स, आणि प्रेशर दिलंय 2 ॲटमॉस्फेरिक. ओके, मग माझा फॉर्म्युला पार्ट आहे, मग मी KH ची व्हॅल्यू पुट करतो 3 दिले, प्रेशर दिले 2, आन्सर किती 6, बरोबर नाही? बरोबर, चुकलं. काय चुकलं इथं की जर इथं बार मध्ये असेल तर मग इथं पण ॲटमॉस्फेरिक कसं चालेल, बार मध्ये व्हॅल्यू पाहिजे ना तिथं. मग मेन पॉइंट काय की ही व्हॅल्यू चुकले, मग मला बार मध्ये कन्वर्ट करायचे. मग मी काय केलं पाहिजे की 1 ॲटमॉस्फेरिक आणि बार याच्यामधलं रिलेशन तुम्हाला आलं पाहिजे. ओके, तुम्हाला माहिती आहे की 1 ॲटमॉस्फेरिकची व्हॅल्यू असते 1.013 इंटू 10⁵. ओके, आणि 1 तुमच्या लक्षात येते का बघा की 1 बारची व्हॅल्यू असते 10⁵ न्यूटन पर मीटर स्क्वेअर. हे पण न्यूटन पर मीटर स्क्वेअर. मग बारचं न्यूटन पर मीटर स्क्वेअर करण्यासाठी 10⁵ न मल्टिप्लाय करा, पण न्यूटन पर मीटर स्क्वेअरचं बार करण्यासाठी 10⁵ न डिवाइड. मग याला जर 10⁵ न डिवाइड केली तो फॅक्टर कॅन्सल होईल ना. मग तुम्हाला ॲटमॉस्फेरिकचं बार करण्यासाठी याला 1.013 न मल्टिप्लाय केलं पाहिजे.
मग या बारीक सारीक गोष्टी न्यूमरिकल सॉल्व्ह करताना तुम्हाला लागतात. आता आजच्या क्रॅश कोर्समध्ये मी सोल्युशन टॉपिक घेणार आहे. मी सगळे फॉर्म्युले त्यांना एक्सप्लेन केलेत, त्यांच्याकडून मी PYQ सॉल्व्ह करून घेणार आहे आणि संध्याकाळी टेस्ट ठेवणार आहे. तुम्हाला सगळ्यांसाठी पण इथं मी टेस्ट ती अरेंज सेम नाही, थोडीशी वेगळी राहील म्हणून आपण एक वेगळी कुठली तरी टेस्ट अरेंज करणार आहे. पण सोमवारपासून टॉपिक ऑलरेडी डिसाईड होईल आणि त्याच्या टेस्ट तुम्हाला मिळतील. रिस्पॉन्स पाहिजे, चांगलं लक्षात घ्या. मुद्दा काय माहितीये का, की हे सगळं फ्री आहे आणि थोड्याच वेळात तुम्हाला हे सगळा कंटेंट एकाच ॲपमध्ये पण द्यायचा प्रयत्न राहील. आता ॲक्च्युली हे सगळे वेगळे प्लॅटफॉर्म आहेत, पण तिघांचं एकमेकात कम्युनिकेशन आहे, त्यामुळे काही इश्यू येणार नाहीये. तुम्ही बिंदासपणे ह्याच्यावरच्या टेस्ट देऊ शकता. लक्षात घ्या, अभ्यास करून द्या. ओके, अभ्यास करून टेस्ट द्या. इलेक्ट्रोस्टॅटिक, आता काय होतं, इलेक्ट्रोस्टॅटिक बऱ्याच जणांचं झालेलं असेल, द्या ना टेस्ट. मग कोऑर्डिनेशन कंपाऊंड, आता कोऑर्डिनेशन कंपाऊंड जर झाला नसेल अभ्यास तर डिस्क्रिप्शनमध्ये मी प्लेलिस्ट देतोय. ओके, कोऑर्डिनेशन कंपाऊंडमध्ये लिगँड्स आलं, इफेक्टिव्ह ॲटॉमिक नंबर आलं, IUPAC नॉमेनक्लेचर आलं, बोर्डसाठी तयारी होईल ना. सगळे व्हिडिओ आहेत ना, मी 10-15 मिनिटाचे केलेत. तुम्ही कुठलाही पॉईंट आडला, V.B.T पण आहे त्याच्यात, प्रत्येक पॉईंट बघा. ओके, आणि मग टेस्ट द्या. सोल्युशन पहिला प्रॉपर अभ्यास करा, मग टेस्ट द्या. आणि पडणार रे, तुम्ही रिस्पॉन्स तर द्या ना. ही मुलं अजून मोठ्या उत्साहात काम करतील, लक्षात घ्या. ओके, आणि रिझल्टसाठी टेस्ट गरजेच्या आहेत. आणि टेस्ट झाल्यानंतर ओके, रँकिंग चेक करू नका. रँक किती आली, मी टॉपर आहे का, ह्या गोष्टी मला यासाठी मॅटर करत नाहीत. तुम्ही अनालिसिस करा त्या टेस्टचं, की किती प्रश्न आपल्याला येत होते पण नाही जमले, सिली मिस्टेक किती झाल्या, ओके, किंवा आठवलं नाही, या अशा गोष्टी होतील तुमच्या बाबतीत, लक्षात घ्या. मग त्यात तुम्ही इम्प्रूव्ह करू शकता. सीईटीला नक्की याचा फायदा होणार आहे. ओके, मग आज दिवसभरात 2 ते 3 लेक्चर्स पुन्हा प्रोव्हाइड करेन फिजिक्सचे. मी एखादा टॉपिक घेऊन त्यातली न्यूमेरिकल सिरीज करेन, किंवा आम्ही तुमचे आभार मानतोय. बऱ्याच मुलांनी काल फिजिक्सचे पेपर प्रिलिमचे माझ्यावर पुन्हा शेअर केलेत. पूर्ण महाराष्ट्रातून पेपर माझ्याकडे मिळालेत. मग त्यातला एक पेपर घेऊन काल मी काय केलं होतं, की सीईटीचा 2019चा एक पेपर घेतला होता आणि 10 ते 10-12 प्रॉब्लेम मी एक्सप्लेन केले होते, किती इझी येत आहेत ते. मग 50 पैकी 10 प्रॉब्लेम इझी, पण कुणासाठी इझी, फॉर्म्युले पाठ असतील तर फॉर्म्युले करा. ओके, आणि व्हिडिओ लेक्चर्स तुम्हाला आता परत मिळायला सुरुवात झालेली आहे. पण मी पण लेक्चर दिले नाही, त्याची कारणं वेगळी होती बरं का. मी काय निवांत झालो नव्हतो, लोड होता दुसरा याचा म्हणूया आपण, आणि थोडासा एक होते प्रॉब्लेम म्हणूया आपण. पण तुम्ही एकदम रिलॅक्स राहू नका. यूट्यूबवर खूप छान कंटेंट मिळायला लागलाय तुम्हाला. ओके, त्याचा फायदा करून घ्या. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.